Audio Jungle. ओके, तर नमस्कार जय महाराष्ट्र भावनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे SB एडिटरमध्ये. तर भावनो, जर का आता तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही यार व्हिडिओला एक लाईक करून टाका. चॅनलवर तुम्ही नवीन आला असेल किंवा पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की तुम्हाला माहिती असते तर रोजच आपण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बनवत असतो. त्याची नोटिफिकेशन देखील तुम्हाला हवी आहे. नोटिफिकेशन तुम्ही ऑलवर सेट करून ठेवायचं आहे. आणि भावनो, अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवणं सोपा असणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ पूर्णपणे बघायचा आहे भावनो. तर कारण की पुढे व्हिडिओमध्ये आपण वॉइस ओव्हर वगैरे केलेला नाही आहे, ठीक आहे. तर खूप सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला समजून जाईल, इतक्या सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे, काही टेन्शन नाही. ओके. आणि भावनो, जे काय मटेरियल असणार आहे सर्व तुम्हाला आपल्या वेबसाईटवर नाही, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार आहे, ठीक आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करून घ्यायचं आहे. सर्व मटेरियल तुम्हाला तिथे भेटून जाणार आहे, ठीक आहे. तर आता चला जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट प्रिव्ह्यू दाखवला रे मी तुम्हाला, सुरू करूया.